कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। गेल्या 2 दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे। नद्या दुथड्या भरून वाहू लागलेल्या आहेत आणि गेल्या 24 तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे। प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला असून दापोलीतील कुढावळे नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून नदीला मोठा पूर आलाय। या पुरामुळे दापोली मंडणगड राज्य महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली। दादर पुलावरून नदीचं पाणी वाहत असून मागील 3 दिवसापासून सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक काही काळासाठी बंद करण्यात आलेली होती। त्यामुळे दापोली मंडणगड मार्गावरून ये-जा करणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सध्या सामना करावा लागतोय। स्थानिक प्रशासनाने नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय। दापोली तहसीलदार परिसर, दापोली बाजारपेठ, केळुसकर नाका या भागामध्ये पाणी भरल्याचं पाहायला मिळालं। अनेक ठिकाणचं पाणीही ओसरलेलं आहे। दापोली मेडिकल कॉलेज येथे देखील पाणी भरलेलं असून दापोली तालुक्यातील असोण गावामध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे। त्यामुळे रस्ता पाण्यामुळे वाहून गेलाय। पर्यायी मार्गाने सध्या वाहतूक सुरू आहे। मुसळधार पावसाचा फटका वाहतुकीला देखील बसलेला असून नारिंगी नदीला आलेल्या पुरामुळे खेड दापोली रस्त्यावर पाणी साचलेलं आहे। या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबली आहे। खेड दापोली मार्गावर आलेलं पाणी त्यामुळे एसटी वाहतूक देखील थांबवण्यात आली आहे। प्रवाशांच्या सोयीसाठी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे। दापोलीमध्ये अनेक रस्त्यांवरती गल्ल्यांमध्ये पाणी भरल्यामुळे व्यापाऱ्यांची मोठी गैरसोय झाली आहे। दरवर्षी अशा परिस्थितीचा सामना करावा लागत असल्यामुळे प्रशासनाने यावर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी सध्या दापोलीकरांनी केली आहे। सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी। घेतला आपण